तू दुःखी झाला, तू कष्टी झाला, त्यावेळी मी तुला उत्तरलो की हा कृष्ण परमात्मा तुला सांगतोय तू तुझ्या मुलांची काळजी करू नको, सुखी समाधानानं ते 2 घास खाणार आहे असा मी तुला त्यावेळी शब्द दिला होता. याला कारणच हे होतं. आणि एवढंही नसो वेड्या, काही दूषणही तुम्हाला दिलीस, कारण आहे तुझं चुकीचं नव्हे. अरे जय भरजरी वस्त्रालंकार मी तुझ्या देहावर चढविले, पण मात्र निमित्त यांना ठेवू. या माझ्या बायकांना मी सांगितलं की माझ्या मित्र सुदामच्या देहावर जर आम्ही वस्त्रालंकार चढविले ते सारे वस्त्रालंकार उतरून घ्या. याला कारण मीच आहे. पण हे मी का केलं माहितीये का? कारण अरे या कृष्णाची वस्त्र तुझ्या अंगावर असल्या कारणाने माझं प्रतिबिंब तुझ्या चेहऱ्यावर चमकू लागलं. हे कृष्ण तेज वस्त्रांसहित तुझ्या चेहऱ्यावर चमकू लागल्यामुळे तू प्रतिकृष्ण दिसू लागलास. आणि म्हणून मार्गात तू एकटा जाणार आहेस. अरे माझे वैरी कितीतरी टपलेले आहेत माझ्यासाठी, त्यामुळे एखादा वैरी तुझ्या जीवितावर घाला घालणार होता. म्हणून तुझ्या काळजीपोटी मी हे सर्वस्व करीन. त्यामुळे राग धरू नकोस. राग हा माझ्या मुळीच नाही. आणि इथं येता क्षणी तुझ्यासारखा देव जर का माझ्या पाठीशी असेल, वैरीच काय काळ काळ काळाचा महाकाळ येऊ दे त्याच्या पाठीशी हा सत्पात्री ब्राह्मण तुझ्या समवेत आहे एवढं माहिती. पण चिंता करू नकोस. असं जरी घडलं असेल एवढं हे मी घडविलं सुद्धा का आणि कशासाठी, तर माझ्या मित्राचं नाव मला उदयांजली आणायचं होतं. आणि ते कोणत्या रीतीनं? अरे येताना तू पाहिलंच असतंय, हे तुझं सामान्य नगर होतं, हे खेडं होतं, गरीब अवस्था सर्वांजवळ होती. पण असं असलं तरी तुझ्या प्रत्येकाची घरं आज सुशील करून घेऊ. या तुझ्या दारिद्र्य हे जे दूर झालं त्या समवेत या तुझ्या साऱ्या नगरातीलही दारिद्र्य दूर झालं. आणि त्यामुळे तुझ्यामुळे हे सारं नगर हे खेडं असूनही क्षणार्धात ऐश्वर्यानं मंडित झालं. आणि म्हणूनच मी महत्व ठेवतोय, हे सामान्य नगर होतं पण हे सारं ऐश्वर्यानं मंडित झालेलं हे नगर याच्या पुढे सुदाम नगर म्हणून ओळखलं जाईल. सुदाम नगर म्हणून ओळखलं जाईल. सुदाम नगर म्हणून ओळखलं जाईल. तुमच्याही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आणि आम्हालाही क्षमा करा. क्षणभर अशा प्रकारचं कृत्य देवाच्या बोलण्याला आम्हाला करावं लागतं. आज माझा तुम्हाला नमस्कार. कारण कृष्ण हा कोणी सामान्य नव्हे, माझा मित्र असला तर या विश्वाच्या ठिकाणी आत्मावतार धारण केलाय तो वैकुंठीचा नारायण. त्याच्या तुम्ही पत्न्या आज माझ्या आईच्या जागी तुझी इच्छा होती दोघांनाही घेऊन तू एकटीला म्हणालास, पण नंतर दोघांनाही म्हणाला. त्यामुळे नांदा सौम्य भर या ऐश्वर्यात सुखानं राहा, सुखानं राहा. जय जयकार कुणावरच आहे तर माझाच गोपाळ कृष्ण. हे गोपाळ कृष्ण, हा भीम तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी नतमस्तक. तुझा आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी आहे. आणि म्हणूनच आज पांडव प्रत्येक संकटाला तोंड देऊ शकतो. जी जी संकट आमच्यावर निर्माण झाली ती फक्त तुझ्याच कृपा आशीर्वादामुळे त्या संकटातून आम्हीच मुक्त झालो. आठवतोय तो प्रसंग. आणि प्रसंग कोणता साहेब? कौरव आणि पांडव गंगेच्या काठावर वनभोजनासाठी निघून गेले, पण त्याच दुष्ट दुर्योधनाला पाहिलेला विषारी लाडू, हार विषारी लाडू हे विषारी लाडू खाताच एक सारखा अंगात विष विनरू लागला. आमचा देव बेशुद्ध बनला. सारे
कौरव आणि पांडव हस्तिनापुराच्या दिशेनं जाऊ लागले. पण त्याच दुर्योधनानं काय केलंच आहे, सारांच्या नजरा चुकवून पुनश्च माझ्या वशाला माझे दोन्ही हस्त दोन्ही पाय भागले आणि त्याच गंगेच्या डोहात फेकून दिले धौम्य गुरुजींच्या दर्शनासाठी. पण विचार करतोय एकाच गोष्टीचा, होय विचार करतोय एकाच गोष्टीचा. अर्थाचं आगमन आज या राजप्रासादापर्यंत दादा, तुमचा कनिष्ठ भ्राता तृतीय पांडव पार्थ आपल्या पुतणी पूजताने सादर वंदन करतोय. या चरणापाशी धाव घेतली, मन प्रफुल्लित बनलाय आणि तुमचा आशीर्वाद दाखावा हीच माझी जिज्ञासा आहे. देवतुल्य दादा माझे, देवतुल्य दादा. तुमचा मंगलमय आशीर्वाद मिळाला, मन हर्षभरीत झालं. दादा, राजसुयज्ञ करण्याचा आम्ही ठरविलाय. त्या इंद्रप्रस्थाची स्थापना कला कुसरीनं दिमयासुरानं केली आहे आणि त्याच्यात योगी करून हे कुतूहल पाहण्यासाठी हे जगाच्या नजरेसमोर यावं एवढेच नव्हे, परंतु उचित कर्तव्य साध्य करावं या यज्ञाची सुरुवात करण्याचा आम्ही ठरविलंय. पण योग्य ती मार्गदर्शन करणारा माझ्या दैतादेव राहिला तरी कुठं आणि त्याचीच मार्ग प्रतीक्षा त्याला मनोमनी आळवावं, मग त्या देवाला विनंती करावं. देवा, माझ्या दैत्य देवाला अरे माझ्या विनवणीत ते दोन शब्द कोण तुमच्या मुखातून बाहेर पडावे ना पडावे. एवढ्यात तुमच्या दयेचा देव, तुमचा पाठीराखा, तुमचा रक्षण करता देव. देवा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी आम्ही नतमस्तक. सादर आहे आहे. आशीर्वाद. देवा, आमच्या अंतर्मी कोणते विचार निर्माण झालेत ही कथन करण्याची गरज नाही. देवा, विचार? योग्य तो मार्ग लवकरात लवकर देवा तो सूचित करावा. कोणचा विचार? एक राजस्वी राजसुयज्ञ करण्याचा आम्ही ठरविलाय. मग ते कार्य लवकरात लवकर कोणत्या पद्धतीनं साध्य करता येईल याची उत्सुकता आहे मला. केवळ तुझं मार्गदर्शन आम्हाला हवंय. राजस्वी यज्ञ पार्था पांडव करणार आहे, तू करणार आहेस. पण काय रे, एकाएकी अशा प्रकारची इच्छा पार्था, राजस्वी यज्ञ एकाएकी इच्छा झाली, काय याला कारण तरी का? देवा, जे इंद्रप्रस्थामी उभारलंय तुझ्या माझ्या साक्षीनं तो अग्नी ब्राह्मणाच्या रूपात आला आणि खांडवन त्यानं गिळंकृत केलं. त्याच वेळी ज्या मयासुराला आम्ही वाचविलं, त्याला अगदी कला कौशल्यपणाला लावून अनेक दृष्टीभास होईल असं इंद्रप्रस्थ निर्माण केलंय. पुढील भविष्यात योग्य ते कार्य आमच्यातून घडवणार. देवा, हे पुण्यमय कर्म राजसुयज्ञाच्या विघ्न आम्हाला साध्य करायचंय. म्हणून राजस्वी देवा, तुझं मार्गदर्शन असे असल्याशिवाय ना का? आता असं मी का म्हणालो, मग देशाचा राज करता जरासंध यानं साऱ्या राजकर्त्यांना गिरिवज्र नगरीच्या ठिकाणी बंदिवान करून ठेवलेला आहे. प्रथम त्या राजकर्त्यांची मुक्तता झाली असेल तरच हा राजसुयज्ञ पांडवांचा पूर्ण होईल. देवा, तुझा शब्द पाळण्यासाठी म्हणून आणि हा यज्ञ लवकरात लवकर साकारावा म्हणून जातीनिशी आम्ही तिथवर जाऊ. जरासंधाची वन्वकरण्या जाईन त्या नगराला.
पार्था हे सुद्धा अशक्य आहे. का म्हणून? कारण हा? जरासंधाजावा अशा रीतीनं जर गेलास तर